नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एचओएस अकॅडमी चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज पाहणारे आपण लॉजिक बेस्ड कॅल्क्युलेशन मध्ये 13 नंबर। 13चा वर्ग माहिती आहे तुम्हाला 169 किती मित्रांनो 169। त्यासोबत 103। आता मी तसं 11 12 साठी गोष्ट सांगितली तशी तुम्हाला ते 13 साठी सांगणार आहे। तर 103 मध्ये किती शून्य 1 एक शून्य साईडला ठेवा तर 13चा वर्ग आला मित्रांनो 169 किती 169 आणि मध्ये किती शून्य 1 तर एक शून्य लावून दिला 10,609 103 चा वर्ग आला। तसंच 1003 चा वर्ग काढायचा म्हटलं मित्रांनो तो 2 शून्य साईडला करा 13 चा वर्ग 169 किती शून्य 2 शून्य म्हणून 2 शून्य आले मित्रांनो हा आला 1003 चा वर्ग। पुढची संख्या आहे 10003 चा वर्ग 3 शून्य साईडला करा 13 चा वर्ग 169 आहे बरोबर आहे। दोघांमध्ये किती शून्य 3 1 2 3 1 2 3 तर हा आला तुमचा 10003 चा वर्ग। पुढची संख्या 1,03,000 चा वर्ग मला नक्कीच कमेंट करा। Thank you.